आज आपण करणार आहोत भापादोई। बोलवर चाळण ठेवूया, त्यावर सुती कापड ठेवूया, त्यात 150 ग्राम दही टाकूया, ह्याची पोटली बांधून घेऊया। ही पोटली बोल आणि चाळणी सहित 2 तासांसाठी फ्रीज मध्ये ठेवूया। 2 तास झाले आहेत, दह्यातून इतकं पाणी निघालं आहे। पोटली ओपन करूया। पहा, दह्यातलं सगळं पाणी निघालं आहे। हे दही बोल मध्ये काढूया, दह्याला स्मूथ करून घेऊया। दही स्मूथ झालं आहे। लो फ्लेमवर पॅन ठेवला आहे, त्यात थोडं पाणी टाकूया जेणेकरून दूध तळाला लागणार नाही। 1 कप दूध आणि अर्धा कप कंडेन्स मिल्क टाकूया। सतत ढवळत दूध बॉईल करून घेऊया। दूध बॉईल झालं आहे, त्यात अर्धा टीस्पून वेलची पूड टाकूया। मिक्स करूया। गॅस बंद करूया। दही लावण्यासाठी दूध थोडं कोमट करून घेऊया। दूध कोमट झालं आहे। दूध परफेक्ट कोमट झालं आहे हे ओळखण्यासाठी दुधात बोट बुडवा। जर तुमचं बोट 7 ते 8 सेकंद दुधाचं तापमान सहन करू शकलं म्हणजेच दूध दही लावण्यासाठी परफेक्ट कोमट झालं आहे। बोलमध्ये दूध ओतूया। नीट मिक्स करूया। सगळं नीट मिक्स झालं आहे। टीनला तूप लावून घेऊया। तयार केलेलं मिश्रण ओतूया। चॉप ड्रायफ्रुट्स टाकूया। आता फॉइल पेपरने कव्हर करूया। तुम्ही झाकण सुद्धा लावू शकता। फक्त भापादोई स्टीम करताना आत पाणी जाणार नाही याची खबरदारी घ्या। मीडियम फ्लेमवर कढई ठेवली आहे, त्यात जाळी ठेवूया। पाणी ओतूया। पाणी बॉईल करून घेऊया। पाणी बॉईल झालं आहे, त्यात टीन ठेवूया। लीड लावून 25 ते 30 मिनिटं वाफवून घेऊया। 25 मिनिटं झाली आहेत। गॅस बंद करूया। लीड ओपन करूया। फॉइल केअरफुली ओपन करूया। नाईफने चेक करूया। नाईफ क्लीन निघाली आहे म्हणजेच भापादोई नीट शिजली आहे। भापादोई रूम टेम्परेचरला आली की 2 ते 3 तासांसाठी फ्रीज मध्ये ठेवूया। 3 तास झाले आहेत। भापादोई सेट झाली आहे। कट करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। सुपर टेस्टी भापादोई रेडी आहे।